नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला अख्खा मसूर बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, ही अख्खा मसूर मी रात्री भिजत घातला होता। रात्री भिजत घातला की चांगला असा भिजतो। 2 ते 3 पाण्याने पहिला स्वच्छ धुवायचा आणि नंतर भिजत घालायचा। तर आता आपल्याला कसं ह्याला काय आपल्याला शिजवायचं वगैरे नाहीये। मी तशी पण रेसिपी टाकलेली आहे, त्याची लिंक ह्या रेसिपी खाली देते। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं। तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा जिरे आणि तेजपत्ता आणि मोठ्या आकाराचा एक कांदा आहे बघा। तुम्ही 2 टाकले तरी चालतील। कांदा चांगला बारीक कापून घ्यायचा। हा कांदा पण भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर, थोडीशी हळद, हलकसं परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 गड्डी लसूण आहे, अर्धा इंच आलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या मी अशा कुटून घेतलेल्या। तुम्ही पेस्ट करून घेतलं तरी चालेल। ही 1 चमचा आहे। आता हे पण आपण मिनिटभर परतून देऊया। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतले। पेस्ट करून टाकलं तरी चालेल। तशा टाईपच्या सगळ्या रेसिपी बघा माझ्या चॅनलवर आहेत, बारीक पेस्ट करून टाकलेले वगैरे। आणि ही तुम्ही अशा पद्धतीनं मसूर करून बघा, 1 नंबर लागेल। आता हे पण आपण मिनिटभर परतून घेऊया। मिक्स करून घेतले बघा चांगलं। आणि गॅस आपला मीडियम आहे। हे सगळं आपण मीडियम गॅसवर केलेलं। आता मी जरा बारीक गॅस करते आणि आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे कोल्हापुरी मसाला। तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। 2 चमचे, ह्याची पण रेसिपी मी टाकलेली आहे। कधी पण असं मसाले वगैरे टाकताना गॅस बारीक करायचा आणि चवीपुरतं मीठ। आता हे पण आपण परतून घेऊया। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं साधारण पाणी टाकायचं, जास्त काय पाणी टाकायचं नाही, एकदम थोडंसं टाकायचं। अर्धी वाटीला पण मी कमी पाणी टाकलेलं आहे। आणि गॅस पहिलाच आपण बारीक केला होता मसाले टाकताना। ह्याच्यावर झाकण ठेवूया 1-5 मिनिटासाठी। बारीक गॅसवर बघा 5 मिनिटं झाकून ठेवलं होतं। आपण झाकण काढून घेऊया। बघा अशा पद्धतीत मसाला झाला पाहिजे आणि थोडा शिजला की नाही की मग चांगला लागतो असं। आणि गॅस तर एकदमच बारीकच होता मसाले टाकल्यापासून। आता ह्याच्यामध्ये हा मसूर टाकायचा आणि ही संध्याकाळी भिजत घातला का नाही की चांगला भिजतो। जरी सकाळी 2-3 तास जरी भिजवला तरी चालतो, पण मी संध्याकाळी भिजत घातला थंड पाण्यामध्ये, काही गरम वगैरे पाण्यात नाही। आता हे आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आता मीडियम केला। आता ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकूया, जेणेकरून जे आपला हे मसूर जे होता तो शिजला पाहिजे चांगला। आता याला भिजत घातल्यामुळे चांगला शिजतो, असं नाहीये की नाही, कारण की रात्री भिजत घातल्या सकाळपर्यंत मस्त असा भिजलेला आहे। आणि त्याच्यावर आपल्याला काही झाकण वगैरे ठेवायचं नाही। तुम्हाला जर ठेवायचं असेल तर ठेवायचं, पण हे मी बारीक गॅसवर आता असं शिजून देणार आहे। बारीक गॅसवर बघा ठेवलं होतं, एक 10 ते 15 मिनिटं ठेवलं असेल, 10 मिनिटच ठेवलं असेल। पाणी बघा एवढं आटलेलं आहे आणि मसूर बघा किती शिजलेला आहे, एकदम गाळ झालाय। हे बघा असं जरा जर ह्याला आता आपण फिरक्यानं वगैरे घुटलं ना तरी बारीक होईल, पण मला अशाच पद्धतीत छान लागतो। अशा पद्धतीच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत बघा। आता ह्यात आपण गरम मसाला वगैरे काच टाकला नाहीये। कोल्हापुरी मसाल्यामध्ये आपला गरम मसाला पण आहे आणि चवीला 1 नंबर झालेला आहे। तुम्ही ह्याच्यात जिरे धने पावडर टाकू शकता, गरम मसाला पावडर टाकू शकता, वरून अशी कोथिंबीर टाकायची आणि आपण ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीवर असं खायचं। जर तुम्हाला थोडंसं अजून पाणी पाहिजे असेल ना ह्याच्यामध्ये आदान तर टाकायचं। आता अशा पद्धतीत एकदम छान लागतं खायला, मस्त लागतं। करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।